तर ते सगळे डिफेक्ट काय होते, तर दे वेर बेसिकली द स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. ओके, आपण डिफेक्ट मध्ये दोन टाइप मेन्शन केले होते, जस्ट एक स्टॉइशियोमेट्रिक आणि अनदर वन इज नॉन स्टॉइशियोमेट्रिक. स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्टची कंडिशन काय होती फॉर स्टॉइशियोमेट्रिक, तर जो काही मॉलिक्युलर फॉर्म्युला असणार आहे, केमिकल फॉर्म्युला आहे आपला, तर केमिकल फॉर्म्युला बिफोर डिफेक्ट अँड केमिकल फॉर्म्युला आफ्टर डिफेक्ट दॅट इज गोइंग टू रिमेन सेम. ओके, सो केमिकल फॉर्म्युला विल रिमेन सेम इवन आफ्टर डिफेक्ट. दॅट वॉज द कंडिशन फॉर युअर स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. सो वॅकन्सी मध्ये काय कंडिशन होती, तर वॅकन्सी मध्ये आपला एक जो काही कन्स्टिट्युएंट पार्टिकल असणार आहे, तर कन्स्टिट्युएंट पार्टिकल त्याची जागा सोडून वॅकन्सी क्रिएट करतोय. कन्स्टिट्युएंट पार्टिकल काय करतोय, त्याची जागा सोडून चाललाय आणि त्यामुळे तिथे वॅकन्सी डेव्हलप होते. आणि ऍज आय सेड, दिस इज ऍप्लिकेबल फॉर कोव्हॅलंट मॉलिक्युलर ऑर मेटॅलिक. सो त्यामुळे तिथे फॉर्म्युलामध्ये काही चेंज येणार नाहीये, फॉर्म्युला विल रिमेन ऍज इट इज. ओके, देन सेकंड होता आपला इंटरस्टेशियल. तर इंटरस्टेशियल मध्ये काय होतं की एक पार्टिकल जो आहे, जनरली स्मॉल इन साईज असतो पार्टिकल, तर पार्टिकल काय करतो, तर जी इंटरस्टेशियल साईट आहे, इंटरस्टेशियल साईट म्हणजे काय, तर लॅटाईज पॉइंट जे काही आहेत और लॅटाईज साईट आहेत त्यांच्या मधली जागा. तर इथे मेन्शन करतो इन बिटवीन लॅटाईज पॉइंट, लॅटाईज साईट. तर लॅटाईज साईटच्या इन बिटवीन प्लेस मध्ये एक पार्टिकल जागा ऑक्युपाय करतो, सो दॅट इज कॉल्ड एज युअर इंटरस्टेशियल डिफेक्ट. देन फॉर फ्रँकेल आणि शॉर्टकी काय होत होतं, शॉर्टकी साठी मी तुम्हाला लक्षात ठेवायला काय सांगितलं होतं, डबल टी लक्षात ठेवा. तर शॉर्टकी मध्ये काय होतं, तर जेवढे कॅटायन आहेत आणि अनायन आहेत, तर सेम अमाऊंट मध्ये कॅटायन अँड अनायन इन सेम अमाऊंट will leave their place, so they will generate a cation vacancy as well as anion vacancy. So cation आणि anion vacancy अशा दोन्ही टाईपच्या वॅकन्सी डेव्हलप होत आहेत. सो दॅट इज युअर शॉर्टकी डिफेक्ट. वेअरएज फ्रँकेल डिफेक्ट मध्ये ई डिस्प्लेस होतोय अशा वेळेने. तर कॅटायन जो आहे, कॅटायन, तर तो त्याची जागा सोडणार आहे, सो इट विल डेव्हलप कॅटायन वॅकन्सी. बट तो जागा सोडून निघून नाही चाललाय. कॅटायन वॅकन्सी काय करतोय, तर इट विल ऑक्युपाय द इंटरस्टेशियल साईट. इंटरस्टेशियल साईट दोन्ही दिसतं, म्हणजे वॅकन्सी पण दिसते आणि इंटरस्टेशियल पण दिसतं. देन दॅट इज युअर फ्रँकेल डिफेक्ट. ओके, सो इतके डिफेक्ट आपण काल स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट मध्ये स्टडी केले. त्यानंतर वी हॅव वन मोर स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट विच इज युअर इम्प्युरिटी डिफेक्ट. ओके, इम्प्युरिटी डिफेक्ट. आता ह्याच्यामध्ये काय होतं बघा रे इम्प्युरिटी डिफेक्ट मध्ये. देन वी विल गो फॉर नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. सो इम्प्युरिटी डिफेक्ट मध्ये काय कंडिशन असते बघा. इम्प्युरिटी मध्ये वी अंडरस्टँड प्युअर आणि इम्प्युअर मधला डिफरन्स काय असतो, की इम्प्युअर मध्ये वी हॅव सम एक्सटर्नल फॉरेन पार्टिकल्स, राईट, की जे त्या सिस्टीमचा पार्ट नाहीयेत असे पार्टिकल्स एंटर करतायत. दॅट इज बेसिकली द इम्प्युरिटी. सो इम्प्युरिटी डिफेक्ट कोणामुळे येणार आहे, तर इम्प्युरिटी डिफेक्ट येणार आहे बिकॉज ऑफ फॉरेन ॲटम्स. foreign atom, as in foreign stands for the atoms which are not part of your system. Okay, foreign atoms as in atoms not part of system. And system, when I say system, it is basically the chemical formula. तर केमिकल फॉर्म्युला मध्ये जे काही गिवन असेल, जसं की एक एक्झाम्पल घेऊ आपण NaCl. तर NaCl म्हटलं की फॉर्म्युला काय सांगतो, की देअर विल बी Na प्लस अँड Cl मायनस. दॅट्स इट, एवढंच असलं पाहिजे. वेन आय से Na प्लस, व्हॉट आय से की Na प्लस आणि Cl मायनस एवढंच असलं पाहिजे. बट ह्याच्यामध्ये एखादा लेट्स से स्ट्रॉन्शियम ॲटम आला, Sr2 प्लस ने काय केली, एखाद्या Na प्लसची, बेसिकली 2 Na प्लसची त्याने जागा ऑक्युपाय केली, तर हे काय करणार आहे, दिस इज गोइंग टू डेव्हलप अ डिफरंट टाइप ऑफ डिफेक्ट. आता हा कसा येतो तर बघा तुम्ही, आणि ह्याच्यामध्ये स्टॉइशियोमेट्री का मेंटेन राहते ते पण बघू आपण. सो थोडीशी एक डायग्राम काढावी लागेल, पटकन काढतो मी.
बघा कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स मी रिप्रेझेंट करतो इथे. कलर चेंज करून पण करतो थोडेसे. Since we are talking about ionic compounds, so बघा होपफुली तुमच्या लक्षात असेल मी हे काय करतोय, का कलर चेंज करतोय आणि त्याचा आउटकम काय आहे ते. बघा एक आयोनिक कंपाऊंड मी डेव्हलप केलाय. सो बट ऑब्वियस दोन जे काही अपोजिट कलर घेतलेत, ग्रीन आणि रेड घेतलेत, तर ते त्याचं रिझन काय आहे, तर देर आर अपोजिट पार्टिकल्स. ओके, दीज आर युअर अपोजिट एन पार्टिकल्स. ओके, आता ह्यांना मी फिलअप करत नाही बसत, सो दॅट टाइम वेस्ट नाही होणार जास्त. सो असं कन्सिडर करू आपण, रेड ॲज इन दोज आर युअर कॅटॅन. ओके, ते आहेत आपले कॅटॅन्स, आणि ग्रीन म्हटलं की ते आहेत आपले अनायन्स. अनायन्स आर निगेटिव्ह चार्ज पार्टिकल्स, कॅटॅन्स आर पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल्स. ठीक आहे, दिस इज युअर आयनिक कंपाऊंड. आता ह्याच्यामध्ये व्हॉट आय एम सेइंग की लाईक इथे कॅटॅन म्हणजे कोण झाला रे, तर Na प्लस झाला, आणि अनायन म्हणजे Cl मायनस झाला. ओके, सो इथे काय होतंय, तर एखादा दुसरा कॅटॅन, ओके, विच इज आय एम सेइंग ॲज Sr2 प्लस. आता Sr2 प्लस ला आपण काय म्हणूया, हा ब्ल्यू कलरचा आहे असं समजू. बघा Sr2 प्लस काय करतोय, Sr2 प्लस एखाद्या Na प्लस ची जागा ऑक्युपाय करतोय. सो लेट्स से हा घेतला मी Na प्लस, ह्याची जागा काय झाली, ह्याची जागा Sr2 प्लस ने घेतली. ओके, Sr2 प्लस आला आणि त्याने काय केलं, त्याने ही जागा ऑक्युपाय केली. नाउ दिस इज युअर Sr2 प्लस. ओके, 2 प्लस आहे की नाही, बघा रे, तो 2 प्लस आहे. आता इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी आपल्याला मेंटेन करायची. बघा कंडिशन ऑलवेज फॉर आयोनिक कंपाऊंड, कंडिशन काय असते, जे काही डिफेक्ट होणार आहेत कसेही चालतील, फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट कंडिशन इज देर शुड बी इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. आणि व्हेन आय से इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी काय असते रे, की जेवढे पॉझिटिव्ह चार्ज दॅट शुड बी इक्वल टू निगेटिव्ह चार्ज. नाही पॉझिटिव्ह चार्ज जास्त असणार आहे, ऑर एल्स निगेटिव्ह जास्त असणार आहे. बोथ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह शुड बी सेम. बट नाउ इफ यू ऑब्झर्व, तर बघा रे, प्रत्येक लाईनला आपल्याला काय दिसतंय, तर आधी इनिशियली देअर वेर 2 पॉझिटिव्ह 2 निगेटिव्ह, 2 पॉझिटिव्ह 2 निगेटिव्ह, ही अशी कंडिशन होती. बघा ना, इथे 2 रेड आहेत, तर 2 ग्रीन, 2 रेड 2 ग्रीन इनिशियली. आता इथे ब्ल्यू केलंय मी, बट इनिशियल कंडिशन काय होती, जेवढे पॉझिटिव्ह तेवढे निगेटिव्ह होते. पण आता काय झालंय, इफ यू ऑब्झर्व दिस रो, सेकंड रो, तर सेकंड रो आपण ऑब्झर्व केली, तर व्हॉट वी विल ऑब्झर्व, तर ग्रीन 2 आहेत, ग्रीन 2 आहेत म्हणजे काय झालं, -2 झाला. ठीक आहे, 2 मायनस झाला. बट आता एक रेड म्हणजे तो +1, आणि ब्ल्यू म्हणजे काय, ब्ल्यू इज धिस. अरे बाबा, Sr2 प्लस आहे ना हा ब्ल्यू. सो त्याचा चार्ज किती झाला, +2 झाला. त्यामुळे काय झालं, आता इथे -2 आणि +3 झाला, सो पॉझिटिव्ह चार्ज इन्क्रीज झाला. नाउ टू मेंटेन धिस इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी, बघा आता मी काय सांगतोय, टू मेंटेन धिस इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी जी इनबॅलन्स झालेली आहे बिकॉज ऑफ ऍडिशन ऑफ Sr2 प्लस, जी काही इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इनबॅलन्स झालेली आहे. नाउ टू मेंटेन दॅट, एखादा Na प्लस, हा वाला Na प्लस आपण घेऊ, हा काय करतो, हा निघून जातो. ओके, हा वाला पण निघून जातो. आणि त्यामुळे आता काय होतंय, त्यामुळे इथे आपल्याकडे एक वॅकन्सी डेव्हलप झाली. बघा, एक वॅकन्सी डेव्हलप झाली. पण ही वॅकन्सी आता कशामुळे झाली आहे, वॅकन्सी कशामुळे झाली आहे, तर आता ते स्टेटमेंट लिहितो मी इथे, की Na प्लस was statement as in मी just concept mention करतो, Na plus was shifted replaced by Sr2 plus. Now next hala, to maintain the electrical neutrality,
maintain electrical neutrality. Another Na plus left the site which generated vacancy. So that is basically the defect की एखादा कॅटायन, आता इथे Na प्लस घेतला होता, सो एक कॅटायन दुसऱ्या एका कॅटायनने विच इज बेसिकली हॅव्हिंग अ डिफरंट चार्ज, इथे काय झालं तर एक डिफरंट चार्ज होता त्याने तो रिप्लेस झाला. ओके, अँड टू मेंटेन इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी अनदर Na प्लस लेफ्ट इट्स साइड, ओके. आता बघा रे, आता स्टॉइशियोमेट्री काय आहे, व्हाय देयर इज अ स्टॉइशियोमेट्री, त्याचं आन्सर करतो पटकन. सो असं समजा की इनिशियली आपल्याकडे 50 Na प्लस अँड 50 Cl मायनस अशी कंडिशन होती. आता सिच्युएशन काय आली तर एक Na प्लस रिप्लेस झालाय एक Sr2 प्लस ने. So because of that काय झालं, Na plus चा काउंट कमी झाला. So now it will become 49 Na plus and 50 Cl minus as it is. Now to maintain electrical neutrality, काय झालं, अजून एक Na plus ने त्याची जागा सोडली, Na plus left. ओके, सो काय झालं आता 48 Na plus, then there is Sr2 plus and 50 Cl minus झाले. ओके, 50 Cl minus झाले, राईट. नाउ बघा रे, आता Sr2 प्लस आहे ना, अरे Sr2 प्लस आहे म्हणजे काय झालं, त्याला दोन पॉझिटिव्ह चार्ज आहे, तर each Sr2 plus will interact with, असं म्हणू शकतो ना की 2 Cl minus. बघा ना, इथे 2 प्लस आहे ना, तर इथे त्याला 2 मायनस ची रिक्वायरमेंट आहे, सो इट विल इंटरॅक्ट विथ 2 Cl मायनस. सो आता ह्यांना पण मी सेपरेट आउट करतो की 48 Na प्लस Sr2 प्लस सिंगल, आणि ह्याला आता सेपरेट आउट करतो 2 Cl मायनस विच विल इंटरॅक्ट विथ दिस Sr आणि बाकीचे 48 Cl मायनस. ओके, बघा होपफुली तुम्हाला समजत असेल हे काय करतोय. तर आता हे जे आहे ना, हे तर कंबाईन झालं, एकमेकांशी इंटरॅक्ट करेल, दिस विल इंटरॅक्ट विथ इच अदर. पण आता जो बाकीचा राहिलेला पार्ट आहे, इकडे 48 Na प्लस, इकडे 40 Cl Na प्लस, अँड दॅट विल बी युअर पार्ट ऑफ सिस्टीम. सो जे ब्ल्यू कलर मध्ये ड्रॉ केले ते काय बनवणार आहेत, ते 1:1 रेशो बनवतात. अगेन 1:1 Na प्लस आणि Cl मायनसचा रेशो झाला, राईट. सो काय झालं रे, स्टॉइशियोमेट्री मेंटेन झाली, स्टॉइशियोमेट्री ऍज इट इज आहे. इनिशियली पण स्टॉइशियोमेट्री कशी होती, 1:1 Na प्लस Cl मायनस, करेक्ट. So before after stoichiometry same राहिली, though there was entry of foreign particle but still stoichiometry remain same. Why? Cause जो foreign particle आलाय त्याने काय केलं, तर त्याने ते एक्स्ट्रा पार्टिकल जो काही आहे anion चा त्याच्याशी इंटरॅक्ट केलं. ओके, सो होपफुली लक्षात आला असेल हा इफेक्ट काय होता, इम्प्युरिटी इफेक्ट. आता हा जो इम्प्युरिटी इफेक्ट होता हा कशामुळे होता, दॅट वॉज बिकॉज ऑफ युअर another foreign particle having a different charge. See, इथला जो फर्स्ट बघितला having different charge ही कंडिशन होती, different charge. All right. Now सेकंड टाइप इम्प्युरिटी मध्येच जो की आपण यूज करतो बघा, इम्प्युरिटी डिफेक्ट मध्ये there is another type जो आपण जनरली यूज करतो इम्प्युरिटी डिफेक्टचा. काय टाईप बघा, तर टाईप आहे ज्याच्यामध्ये वी हॅव अ मेटॅलिक सॉलिड आहे. मेटॅलिक सॉलिड मध्ये काय कंडिशन असते, तर मेटॅलिक सॉलिड्स आर मेड अप ऑफ ॲटम्स स्प्रेड अप इन इलेक्ट्रॉन क्लाउड. ॲटम्स आणि इलेक्ट्रॉन क्लाउड मध्ये इंटरॅक्शन आहे की ॲटम जे आहेत मेटॅलिक मेटल्स जे आहेत तर दे हॅव फ्री इलेक्ट्रॉन्स. सो फ्री इलेक्ट्रॉन्स काय करणार आहेत, फ्री इलेक्ट्रॉन आर गोइंग टू फॉर्म क्लाउड एज इन वॉट, एक सरफेस डेव्हलप करणार आहेत, निगेटिव्ह चार्ज सरफेस डेव्हलप करणार आहेत, आणि त्याच्यामध्ये आपले ॲटॉमिक न्यूक्लिआय एम्बेडेड असतील एज इन असे फिट इन झालेले असतील. सो दॅट इज युअर मेटॅलिक सॉलिड. आता ह्या मेटॅलिक सॉलिडच्या टू गेट सम डिफरंट प्रॉपर्टीज, to attain or to achieve different properties,
आपण काय करतो रे, तर मेटलचं थोडंफार डोपिंग करतो. मेटलचं डोपिंग करतो ऍज इम्पॉर्टंट. मेटलचं डोपिंग म्हणजे काय, तर काही पार्टिकल्स, मेटल्सचे काही पार्टिकल्स आपण दुसऱ्या कसल्या तरी पार्टिकलने रिप्लेस करतो. जसं की मी एक्झाम्पल देतो तुम्हाला, अलॉइज, अलॉइज सच एज ब्रास. तर इथे काय करतो आपण, तर वी हॅव लाईक कॉपर ॲटम्स. ओके, कॉपर ॲटम्स और कॉपर जो काही आहे ना, कॉपर क्रिस्टल आहे आपल्याकडे. ते इथलंच मी डायग्राम परत एकदा घेतो. सी, वी हॅव कॉपर ॲटम. हे सगळे जे आहेत ना रेड कलरचे, दीज आर युअर कॉपर ॲटम्स. आता इथे काय करतोय आपण, टू गेट सम डिफरंट प्रॉपर्टीज, त्याच्यात ब्रासमध्ये थोड्याफार एक्स्ट्रा डिफरंट प्रॉपर्टीज असतात. टू गेट दोज डिफरंट प्रॉपर्टीज, what we do, we replace some of copper atoms, replace some of the copper atoms by zinc atoms. Okay, zinc atoms. आणि काय कसे काय रिप्लेस करू शकतो, सिन्स बोथ हॅव ऑलमोस्ट सेम साईज. दोघांची जी साईज आहे ना, हॅव ऑलमोस्ट सेम साईज, दोघांची साईज थोडीफार सेम आहे. सो त्यामुळे वी कॅन रिप्लेस इट, थोडंफार रिप्लेस करू शकतो. ओके, सो व्हॉट आय एम गोइंग टू डू, लाईक थोडेफार एखादा कॉपर आयटम घेतला आणि त्याला रिप्लेस केलं, दुसरा कॉपर आयटम घेतला त्याला रिप्लेस केला. नो बाय डुईंग दिस, अरे बाय डुईंग दिस काही काही फरक तर नाही ना पडलाय, काही फरक तर पडला नाही. कॉपर जो काही आहे तो कॉपर तर कॉपरच राहिलाय, राईट. कारण अगेन ऍज आय सेड की तो तर मेटॅलिक सॉलिड आहे ना रे, त्याच्यामध्ये अजून दुसरं काहीच प्रेझेंट नाहीये. सो त्याचा कोणाशी रेशो तर आपल्याला घ्यायचा नाहीये. केमिकल फॉर्म्युलामध्ये वी आर नॉट गोइंग टू टेक एनी रेशो. अँड बाय रिप्लेसमेंट ऑफ धिस, बघा एखादा कॉपर ॲटम समजा मी रिप्लेस जरी केला तरी त्या रिप्लेसमेंटमुळे जो बाजूचा कॉपर आहे तो तर कॉपरच राहिला ना. हा तर कॉपरच आहे, हा तर कॉपरच आहे, हा पण कॉपर आहे. ठीक आहे, सो देर इज नो चेंज, राईट. चेंज तर काहीच नाही झालंय. चेंज प्रॉपर्टीज मध्ये, येस प्रॉपर्टीज मध्ये नक्कीच ऑब्झर्व होणार आहे. बट जे कॉपर ॲटम्स आहेत, those copper atoms will remain copper atoms, correct. So no change in, again, stoichiometry, no change in chemical composition. Okay, so this defect where what we are doing, we are replacing some of the metallic atoms by another metal to achieve some properties, that is also type of impurity defect. तर बघा रे, डिफेक्ट ऍज इन डिफेक्ट म्हणजे असं नसतं की डिफेक्ट हे क्रिस्टलाइन सिस्टमला खराबच करतात. तर डिफेक्ट जे आहेत ना ते समटाइम्स हेल्पफुल पण असतात. ओके, और कधीतरी ते इंटेन्शनली पण केले जातात, टू अचीव सम कन्फिगरेशन, टू गेट सम डिफरंट कन्फिगरेशन. हे इंटेन्शनली डिफेक्ट इंट्रोड्यूस केले जातात, अँड दॅट इज वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ इट. ओके, हे एक एक्झाम्पल आहे. देन देर इज वन मोर टाईप मेटॅलिक सॉलिड्स मध्ये, देर इज अनदर टाईप. एक पटकन सांगतो. हा बघा, आता इथे कॉपर कॉपर लिहून ठेवलंय सगळीकडे, तर दॅट वोंट बी राईट, मला दुसरंच लागेल. एखादा मेटल साईड घेतली, आता त्याच्यामध्ये काय आहे रे, तर मेटॅलिक कंपाऊंडच्या मध्ये देर इज इंटरस्टेशियल साईट. येस ऑर नो, देर इज सम इंटरस्टेशियल साईट. आता इथे ज्या इंटरस्टेशियल साईट आहेत बघा, इथे पण आपण ड्रॉ करतो इंटरस्टेशियल साईट. तर ज्या काही इंटरस्टेशियल साईट आहेत, तर त्याच्यामध्ये त्या साईटच्या मध्ये एखादा छोटा पार्टिकल जाऊन फिट इन होतो. ओके, एखादा छोटा पार्टिकल जाऊन काय करतोय, फिट इन होतोय. आता बट ऑब्वियस तो त्या सेम आयटमचा असूच नाही शकत. Because what I'm doing, I'm adding a small particle, छोटा पार्टिकल ऍड करतोय. ओके, सो हा सेम सेम साईजचा तर नसणार आहे, सेम टाईपचा नसणार आहे. की समजा मी हा घेतलाय, आता बुक मधलंच आपण एक्झाम्पल ठेवू, की हा घेतलाय मी एफी.
Fe, these are your Fe atom. तर ह्याच्यामध्ये Fe atom नाही जाऊन बसत आहे, हा कोण बसतोय बाहेरचा कोण डायरेक्ट दुसरा atom which is smaller in size. ओके, सो एखादा smaller size atom occupies interstitial site, then that is also again type of impurity defect. बघा मगाचा impurity defect आणि आत्ताचा defect ह्याच्यामध्ये डिफरन्स काय आहे, तर आता ह्याच्या आधीचा जो बघितलं होता तिथे काय झालं होतं, तर देर वॉज रिप्लेसमेंट ऑफ लॅटाईज साईट. जो ऍटम आहे ना झिंक ऍटम काय करतोय, तर इंटरस्टेशियल साईट नाही तर तो लॅटाईज साईट वर अटॅक करतोय. इट इज रिप्लेसिंग द लॅटाईज साईट. व्हेअरएज इथे आपण काय बघतोय, तर इथे देर इज अ ऑक्युपन्सी ऑफ ऍटम ऍट इंटरस्टेशियल साईट. बघा इंटरस्टेशियल साईट आणि लॅटाईज साईट तुमच्या लक्षात येत असेल. लॅटाईज म्हणजे जे मेन पॉइंट आहेत क्रिस्टल स्ट्रक्चरचे मेन पॉइंट आहेत, दोज आर युअर लॅटाईज साईट. आणि त्याच्यामध्ये जी जागा आहे ना, 2 लॅटाईज 3 लॅटाईजच्या मधली जी जागा आहे इन बिटवीन स्पेस, दॅट इज युअर इंटरस्टेशियल साईट. यू कॅन से इन टर्म्स ऑफ वॉइड एज वेल. आपण वॉइड ही टर्म स्टडी केली होती ना, तर दोज वॉइड्स आर बेसिकली यू कॅन से इट एज अ इंटरस्टेशियल साईट. आणि ज्या ऍक्च्युअल साईट आहेत, जसं बीसीसी बघितलं, एफसीसी बघितलं, तर त्यातले कॉर्नर, फेस, बॉडी, तर these are your lattice site. Okay, so आधीचे इथे there was occupancy of atom at lattice site, आणि इथे काय बघतोय, there is occupancy of atom at interstitial space. So that is your interstitial impurity defect. Hopefully तिन्ही defect about impurity clear असतील. If you are clear with this, then we will proceed with the non-stoichiometric defect. आता इथे बघा 2 टाइपचे डिफेक्ट आपल्याला स्टडी करायचे. Non-stoichiometric defect. ह्याच्यामध्ये काय असतं, तर नॉन स्टॉइशियो डिफेक्ट मध्ये जो काही रेशो गिव्हन आहे, केमिकल फॉर्म्युला गिव्हन आहे आपल्याला. केमिकल फॉर्म्युला काय सांगतो, केमिकल फॉर्म्युला बेसिकली प्रोव्हाइड्स द रेशो ऑफ atoms present in crystal structure, or crystal, right, डायरेक्ट क्रिस्टल मेन्शन करू. सो केमिकल फॉर्म्युला आपल्याला काय देतो, एक रेशो देतो, सर्टन रेशो देतो. सो वेन आय से AX BY, तर मला इथे काय समजतं, तर आपल्याकडे n टाइम्स x NXA असतील. ओके, NXA असतील. NX आय होप तुम्हाला लक्षात आहे. x हा एक काहीतरी नंबर आहे आणि n हा अनदर नंबर आहे. NX टाइप A असतील तर NY टाइम्स आपल्याकडे B असणार आहे. ऍज इन बघा, ह्याला अजून सिम्प्लिफाय करतो. माझ्याकडे फॉर्म्युला आहे A to B3. तर N2A will be equal to N3B. आता n ला पण रिप्लेस करतो, की n ला मी 10 घेतलं, n इक्वल टू समजा मी 10 घेतला, तर 10 इंटू 2 20A जर असतील, इफ आय हॅव 20A देन देर विल बी 30B. n इक्वल टू मी 50 घेतला, 50, तर 50 इंटू 2 इज 100. सो इफ आय हॅव 100A then I will have 150B. That's what your chemical formula says. Chemical formula gives a ratio of atoms present in crystal. So एका पर्टिक्युलर नंबरने मल्टिप्लाय केलं की आपल्याला टोटल नंबर ऑफ ऍटम्स, ओके, पर्टिक्युलर स्पेसिसचे टोटल नंबर ऑफ ऍटम्स आपल्याला मिळतात, विच इज गिव्हन बाय युअर केमिकल फॉर्म्युला. आता नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट मध्ये बेसिकली काय होतंय, तर जो काही केमिकल फॉर्म्युला गिव्हन आहे आणि आफ्टर डिफेक्ट जी काही सिच्युएशन बनते दॅट इज नॉट मॅचिंग. से फॉर एक्झाम्पल ही सिच्युएशन आहे आपल्याकडे 100 and 150B. तर आफ्टर डिफेक्ट मे बी ही कुठेतरी अशी असेल की 99A and 150B. सो इट इज नॉट मॅचिंग इट. सेम फॉर्म्युला राहत नाहीये. So basically what is your non-stoichiometric defect? In simplest word, it is defect when number of atoms given by, or ratio of atoms given by chemical formula is different than that of being seen in crystal. Okay, बघा मी लिहितो डेफिनेशन. तर रेशो ऑफ atoms given by chemical formula is
different than that of shown by crystal. होपफुली तुम्हाला डेफिनेशन लक्षात येत असेल की क्रिस्टल मध्ये जो काही रेशो दिसणार आहे तो रेशो आणि ऍक्च्युअल मध्ये केमिकल फॉर्म्युलाने दिलेला रेशो दॅट इज डिफरंट. हे डिफरंट आहेत. अँड सच डिफेक्ट्स, इफ यू ऑब्झर्व सच डिफेक्ट्स, देन दिस इज युअर नॉन स्टोइशियोमेट्रिक डिफेक्ट. हा असतो आपला नॉन स्टोइशियोमेट्रिक डिफेक्ट. आता त्याच्यामध्ये आपल्याला दोन टाईपचे डिफेक्ट स्टडी करायचे. एक आहे मेटल एक्सेस आणि एक आहे मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट. क्विकली मी दोन्ही बद्दल सांगतो तुम्हाला. मेटल, first one is your metal excess and second is metal deficiency. ओके, बघा एक एक्झाम्पल घेऊ. लेट से वी हॅव मेटल ऑक्साइड. आपल्याकडे आहे मेटल ऑक्साइड विथ अ केमिकल फॉर्म्युला ॲज MO. ओके, एक जनरल फॉर्म्युला लिहिला रे, केमिकल फॉर्म्युला ॲज MO. म्हणजे काय सांगतोय MO, काय सांगतोय तर वन मेटल will combine with one oxygen. So if we have 10 metal, then we will have 10 oxygen. If we have 100 metal, then we will have 100 oxygen. Simple as that. Okay, metal oxide chemical formula MO, 1:1 ratio आहे. Now in case of metal excess, what is going to happen that now our formula will become, let's say, M 1.02 O. आणि just एक नंबर घेतला, रँडमली मी एक नंबर घेतला M 1.02 O, which indicates what? So if you have 1.02 metal, then you will have 1 oxygen. अरे हे असं कसं काय? तर असं बघा, 10.2 metal 10 oxygen. ते नाही, हे पण नाही मॅच होत आहे. तर 102 metal तर 100 oxygen. तो एक्सपेक्टेड होतं की जेव्हा 100 ऑक्सिजन आहेत तर 100 ऑक्सिजन विल कंबाईन विथ 100 मेटल्स. बट नाउ व्हॉट वी आर सेइंग दॅट 100 ऑक्सिजन्स आर देअर. ऑक्सिजन तर सेम आहेत, बट मेटलचा जो काउंट आहे, मेटलचा काउंट इट इज ग्रेटर दॅन what it is given by chemical formula. Then such defect is called as your metal excess defect. This is your metal excess defect. Now metal deficiency मध्ये काय असेल की फॉर्म्युला जो असा दिलाय समजा M 0.98 O, म्हणजे काय 0.98 मेटल असेल तर वी विल हॅव 1 ऑक्सिजन. म्हणजे 9.8 मेटल असेल तर वी हॅव 10 ऑक्सिजन. or else 98 metal, then we have 100 oxygen. ओके, सो इथे बघा की एक्सपेक्टेड 100 ला 100 होता, बट इथे जे गिवन आहे त्याच्यापेक्षा कमी दिसतंय. सो सच डिफेक्ट विल बी युअर मेटल डिफिशियन्सी. दिस इज युअर मेटल एक्सेस. आता हा कसा बनतो रे, कशामुळे बनतो तर मेटल हे जे डिफेक्ट दिसतात ना ते जनरली ह्यांच्यासाठी एक कंडिशन असते की जो कोणी मेटल आहे ना आपला, तर मेटल इज हॅव्हिंग व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. जसं की फॉर एक्झाम्पल घेऊ आपण Fe आयरन. तर त्याच्यामध्ये काय असतं तर Fe फॉर्म्स Fe2+ ऍज वेल ऍज Fe3+. Fe काय करतो, Fe2+, Fe3+ दोन्ही बनवतो. ओके, ते फॉर एक्झाम्पल घेतलं आपण निकेल, तर निकेल फॉर्म्स Nickel2+, Nickel3+, असे वेगवेगळे साईड बनवतो. आता ह्याच्यामुळे काय होते ते बघू आपण. सो आपल्याकडे पार्टिकल असेल, फर्स्ट त्यातलाच घेऊ. बघा रे, हे असे पार्टिकल्स आहेत आपल्याकडे. ओके,
पार्टिकल्स आहेत, अपोजिटली चार्ज पार्टिकल्स आहेत असं समजू आपण. मी आता हे बाजूला इथे मेन्शन करून देतो की पार्टिकल्स हे कोणते घेतोय आपण. तर लेट्स अज्युम दिस इज अवर Fe2+, ठीक आहे. ग्रीन जो आहे, ग्रीन, दिस विल बी युअर O2-, O2-. दिस इज Fe2+ म्हटलं आपण आणि O2- म्हटलं. तर इनिशियली एव्हरीथिंग इज गुड, ऑल गुड, सगळे नीट आहेत, एक स्वतःच्या जागेवर मस्तपैकी बसलेले पण आहेत, ठीक आहे. आता ह्या कंडिशन मध्ये काय होतंय रे, तर बघा काय होतंय आता. थोड्याशा साईट वाढवतो. सो ह्या नॉर्मल कंडिशन मध्ये इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन आहे. जेवढे 2+ चार्ज आहेत तेवढेच 2- चार्ज आहेत. सो एव्हरीथिंग इज मेंटेन, छान असं मेंटेन झालेलं आहे. बट समहाउ सिन्स ऍज आय सेड, Fe जो आहे, आयरन जो आहे, इट कॅन फॉर्म Fe2+, इट कॅन फॉर्म Fe3+. So somehow it gets excited. Okay, one of the electron from Fe2+ get excited. एक्साइटेड झाला म्हणजे काय, तर त्याने एनर्जी ऍब्सॉर्ब केली आणि बिकॉज ऑफ दिस एनर्जी ऍब्सॉर्प्शन इट गेट्स कन्व्हर्टेड इन Fe3+. तो काय झाला, तर इट गेट कन्व्हर्टेड इन Fe3+ प्लस इलेक्ट्रॉन. आणि हा जो इलेक्ट्रॉन आहे, हा इलेक्ट्रॉन निघून गेला, इलेक्ट्रॉन लेफ्ट द साइड. ओके, ही अशी सिच्युएशन झाली. सो लेट्स सी, इथे काय करूया आपण, मी ह्यांना जरा कलर चेंज करून टाकतो की हा एखादा एफी जो आहे त्याने काय केली, तो एक्साइट झाला. तर हा जो फिलअप आहे ना, हा फिलअप वाला, तो असा बेसिकली कन्सिडर करा की दॅट इज युअर Fe3+ नाव. तो Fe3+ बनला. ओके, आता बिकॉज ऑफ Fe3+, अरे इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी तर इम्बॅलन्स झाली. इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी काय झाली, तिथे इम्बॅलन्स झाली. आता हे जस्ट इथे नाही झालं, अजून एका ठिकाणी झालं, लेट्स से इथे पण झालं. ओके, इथे पण झालं. आता अजून इम्बॅलन्स झाली. नाउ इनिशियली व्हॉट वॉज द कंडिशन बघा, जर तुम्ही ऑब्झर्व केलीत ना, रेड टोटल डॉट जे आहेत 3, 2, इथे 3, इथे 2 आणि इथे 3. सो 3, 3, 3, 2. टोटल किती झाले आपल्याकडे, तर जे काही टोटल चार्ज बनतोय तो दॅट वुड हॅव बीन, किती असेल हे बघा, जो काही चार्ज आहे तो चार्ज आता इम्पॉर्टंट नाहीये. तर जेवढा प्लस चार्ज होता तेवढा एक्झॅक्टली मायनस चार्ज होता. बट आता काय झालं, तर प्लस चार्ज मध्ये 2 चार्जची ऍडिशन झाली. का, कारण 2 ठिकाणी काय केलंय मी, Fe2+ Fe3+ मध्ये कन्व्हर्जन केलंय. सो 2 पॉझिटिव्ह चार्ज इन्क्रीज झाला, 2 पॉझिटिव्ह चार्ज काय झाला, इन्क्रीज झाला. नाउ टू ओव्हरकम धिस चार्ज, आता चार्ज तर बॅलन्स करायचं आहे, वी नीड इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. नाउ टू मेंटेन दिस इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी और टू अचीव दिस इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी, इथे काय होतंय, आपला O2- काही चेंज नाही करू शकत. तुम्ही मला सर O2- ला पण O3- करून टाका, तर नाही बाबा, O2- मध्येच राहू शकतो. तो काही 3- नाही बनवू शकत. ऑक्सिजनची मॅक्झिमम व्हॅलन्सी -2 असते, ठीक आहे. तर ते मायनस इथं पॉसिबल नाहीये. बट देर इज वन मोर पॉसिबिलिटी, की हा +2 जो आहे ना, त्याला कमी करायचंय ना. तर +2 कमी करण्यासाठी काय करू शकतो आपण, एखादा Fe, हे बघा इथला हा Fe काय झाला, तो त्याची जागा सोडून निघून गेला. आता हा जेव्हा निघून गेला तेव्हा काय झाला रे, +2 कमी झाला ना, +2 काय झाला, कमी झाला. तर इनिशियली समजा इथे 50+ होते, 50- होते, त्याच्यामध्ये 2 ऍड झाले होते, 2 निघून गेले. आता अगेन काय झालं, सेम झालं, 50+, 50-. अँड दॅट इज हाऊ देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ वॅकन्सी. एक काय झाली, आता इथे वॅकन्सी पण डेव्हलप झाली आणि एक डिफेक्ट जनरेट झाला. पण हा डिफेक्ट होता ना, तिथे काय झालं, तर Feचा जो काउंट आहे ऍज वॉज गिवन बाय युअर फॉर्म्युला, आता तो चेंज झालाय. इनिशियली जेवढे Fe होते
amount of Fe was exactly equal to amount of Fe was exactly equal to amount given by your formula की Fe equal to O होते. Initially number of Fe equal to O होते. So say 3 2 3 2 3 आणि 2 म्हणजे 5 15 total we can say की 15 Fe होते and 15 ऑक्सिजन होते. ही कंडिशन होती. पण आता काय झालं, आता 3 2 3 इथे 2 नाही, आता इथे 1च आहे, कारण इथला बघा, इथला निघून गेलाय ना, इथला निघून गेलाय. सो बेसिकली आता काय झाले 14 Fe झाले अँड ऑक्सिजन तर सेम आहेत, तर इथे काय झालं रे, मेटलची डिफिशियन्सी डेव्हलप झाली. सो हा झाला आपला मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट. मी परत एकदा क्विकली रिपीट करतो. मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट म्हणजे काय आहे, तर one of the metal atom or ion get excited and goes to higher oxidation state. Metal ion excite and goes to higher oxidation state. Now to maintain, सेकंड ह्याच्यात काय होणार आहे, टू मेंटेन इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. मी आता अख्खं नाही लिहित इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. टू मेंटेन इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी another metal ion leaves its site, leaves crystal structure, okay, generating vacancy develop झाली. okay, vacancy develop झाली. that is your second situation. and by generating the vacancy, now chemical formula ratio changes and expected metal count, expected metal ions are become greater than actual present. का, कारण actual मध्ये आता काय झालं रे, एक कमी झालं ना, actual metal ions. So which basically generates your metal deficiency defect. Okay, this is your metal deficiency defect. Hopefully तुम्हाला metal deficiency defect clear असेल. Now in case of metal excess, तर बघा metal excess मध्ये काय होते, सेकंड टाइप. मेटल एक्सेस डिफेक्ट मध्ये, तर मेटल एक्सेस डिफरंट वेने होऊ शकतो. तर त्यापैकी एक बेसिक डिफेक्ट काय असतो की ज्याच्यामध्ये एखादा न्यूट्रल ॲटम और आपला जो मेटल आहे ना, सिन्स इट इज अ पॉझिटिव्ह चार्ज स्पेसिस, मेटल काय आहे रे, मेटल आहे पॉझिटिव्ह चार्ज स्पेसिस. तर ही पॉझिटिव्ह चार्ज स्पेसिस काय करते, तर एखादी इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय करते. ठीक आहे, बघा आता काय करतोय मी, पहिलं मला हे क्लिअर करावं लागेल. आपला जो मेटल आहे ना, बघा रे, तर इथे तुम्हाला थोडं समजून घ्या की मेटल जे आहेत, मेटल तर मेटल बाबा छोट्या साईजचे. का, तुम्ही असं कसं काय, तर तुम्हाला आठवत असेल पिरियडिक टेबल मध्ये आपण बघितलं होतं की मेटल काय असतात, जनरली स्मॉलर इन साईज असतात, राईट. तर मी थोडेफार वरचे काढून टाकलो. मी अप्पर पार्ट मध्ये दाखवतो, लोअर पार्टचा तुम्ही म्हणजे खालचे आपण बघू नंतर चेंज करायचं. तर हे करण्याचं रिझन काय आहे, वाय एम डुईंग दिस, कॉज वी नो मेटल जो आहे, मेटल हॅज टेंडन्सी टू लूज इलेक्ट्रॉन. ओके, तो त्याची टेंडन्सी काय आहे, टेंडन्सी आहे टू
लूज इलेक्ट्रॉन. नाउ सिन्स इट इज लुझिंग इलेक्ट्रॉन इट इज फॉर्मिंग कॅटायन. तर कॅटायन काय असतात रे, कॅटायन आर स्मॉलर इन साईज. का स्मॉलर इन साईज असतात, कारण त्यांच्याकडचा न्यूट्रॉन काउंट तर सेमच आहे. त्यांचा काय आहे, न्यूट्रॉन काउंट सेमच आहे. सो न्यूट्रॉन काउंट सेम असल्यामुळे त्यांच्यावर जो पूल असणार आहे, जे इलेक्ट्रॉन्स आहेत त्यांच्यावर पूल असणार आहेत, नाउ दॅट विल बी कंपॅरेटिव्हली ग्रेटर दॅन इट वॉज ओरिजिनली प्रेझेंट. ठीक, ओरिजिनली समजा मी एक घेतला झिंक, तर झिंक मध्ये असतात आपल्याकडे 30 इलेक्ट्रॉन्स टोटल. ओके, जेव्हा Zn2+ बनतोय, Zn2+ बनतोय तेव्हा काय होतंय, तर देर आर नाउ 28 इलेक्ट्रॉन्स. ओके, बट प्रोटॉन्स बघितले तर इनिशियली 30 प्रोटॉन्स होते, आता पण 30 प्रोटॉन्स आहेत. सो नाउ पूल इन्क्रीज झालाय, आणि पूल इन्क्रीज झालाय त्यामुळे जेव्हा Zn2+ होतो तेव्हा साईज डिक्रीज होते. ओके, साईज डिक्रीज होते. हे ऑलवेज रिमेंबर, कॅटायन is smaller in size than atom as in neutral than anion. anion ची साईज जास्त असते. ओके, तर आता आपले कॅटायन स्मॉलर इन साईज आहे, तर कॅटायन काय करतो रे, आपला कॅटायन जो आहे ना, बिंग स्मॉलर इन साईज, एक्स्ट्रा कॅटायन, दिस इज युअर एक्स्ट्रा कॅटायन ऑक्युपाइज अ इंटरस्टेशियल साईट. बघा इथे काय झालंय, इथे मी बॉक्स काढून दाखवतो. इथे हा जो एक्स्ट्रा आयटम आहे त्याने काय केली आहे, ही एक इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय केली आहे. Now when it is occupying this interstitial site जे ऑक्युपाय करतोय, तेव्हा इनिशियली बघा there were 15 zinc 2+ and 15 O2-. सो टोटल चार्ज होता +30 आणि -30. ही ओरिजिनल सिच्युएशन होती. आता काय झालं, आता देर इज ऍडिशन ऑफ 1 zinc 2+ at interstitial site. ओके, नाउ बिकॉज ऑफ दॅट काय झालं, आता चार्ज जो आहे नाउ दॅट बिकम्स +32. हियर इट इज स्टील -30. आता इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी तर बॅलन्स नाहीये. सो इथे टू बॅलन्स इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी, बघा कंडिशन शेवटी तीच राहणार आहे प्रत्येक ठिकाणी, की इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी बॅलन्स करायची आहे. सो टू बॅलन्स दिस इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी आपल्याला अजून काहीतरी निगेटिव्ह चार्ज स्मॉल पार्टिकल्स पाहिजेत. आणि निगेटिव्ह चार्ज स्मॉल पार्टिकल्स काय आहेत, निगेटिव्ह चार्ज स्मॉल पार्टिकल्स, अरे विचार, बेसिकली इलेक्ट्रॉन्स काय करतात, तर इलेक्ट्रॉन्स ऑल्सो ऑक्युपाय द इंटरस्टेशियल साईट. इलेक्ट्रॉन्स काय करणार आहेत, तर इलेक्ट्रॉन्स विल ऑल्सो ऑक्युपाय इंटरस्टेशियल साईट. एकदम छोटेसे घेतले आता मी ते. टू बॅलन्स दिस चार्ज 2 इलेक्ट्रॉन काय करतात, इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय करतात. ओके, ते स्मॉलर जे आहेत ना, हे आपले इलेक्ट्रॉन्स आहेत. दिस इज इलेक्ट्रॉन, हे काय, दिस इज झिंक 2+ and this is O2-. so electrons इतकी जागा ऑक्युपाय करतायत सो दॅट इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन होते. इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी काय होतीये, तर मेंटेन होते. आणि ह्या केसमध्ये इथे काय झालं, तर आता इनिशियली 15 झिंक होते, 15 झिंक आणि 15 ऑक्सिजन होते. बट आता काय झालं, तर 16 झिंक आणि 15 ऑक्सिजन झाले. सो देर इज मेटल एक्सेस. मेटलचा काय झाला, एक्सेस झाला. दिस इज युअर मेटल एक्सेस डिफेक्ट. अँड सेकंडली देर इज अनदर पॉसिबिलिटी ऑफ डुईंग दिस सेम थिंग. त्याच्यामध्ये कसं असतं बघा, मी पटकन डायग्राम ड्रॉ करतो. आपले ऑलरेडी 7 वाजून गेलेत, बट छोटासा पॉइंट आहे तर होऊन जाईल. अजून एक वे असतो मेटल एक्सेसचा. बघा, अजून एक वे काय आहे, की बाय एनी चान्स एखादा इलेक्ट्रॉन काय करतोय, तर त्याची जागा सोडून चालू. इलेक्ट्रॉन काय म्हणतोय, हा जो आहे ना, दिस आर युअर कॅटायन आणि दिस इज युअर anion.
So any of the anion is leaving its interstitial site. Anion leaving its not interstitial लॅटाईज साइट. anion काय करतोय, त्याची लॅटाईज साइट सोडून चाललाय. सो लेट से हा anion आहे आपला, तर anion एक anion त्याची इंटरस्टेशियल साइट सोडून निघून गेला. आता बिकॉज ऑफ दॅट काय झालं, तर इथे वॅकन्सी डेव्हलप झाली. इथे काय झाली, वॅकन्सी डेव्हलप झाली. बट ऍज वेल वॅकन्सी डेव्हलप होतानाच इनिशियली वी हॅड 15 कॅटायन्स, म्हणजे 15 पॉझिटिव्ह होते तर 15 निगेटिव्ह होते. आता एक निगेटिव्ह काय झालाय, एक निगेटिव्ह निघून गेलाय. सो आता काय झालं, 15 पॉझिटिव्ह 14 निगेटिव्ह आले. ओके, 15 कॅटायन 14 अनायन झाले. सो टू मेंटेन दिस इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी आपल्याकडे काय आहे, इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन करायला एक इलेक्ट्रॉन आहे. सो इलेक्ट्रॉन काय करतोय, इलेक्ट्रॉन ती जागा ऑक्युपाय करतोय. ओके, इलेक्ट्रॉन इथे काय करणार आहे, ती जागा ऑक्युपाय करणार आहे, सो दॅट इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन राहील. म्हणजे इलेक्ट्रॉन बट ठीक आहे, इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी तर मेंटेन झाली. बट इकडे काय झालंय, तर पॉझिटिव्ह चार्ज जास्त झालेत, निगेटिव्ह चार्ज कमी झालेत. आणि पॉझिटिव्ह चार्ज काय आहेत, पॉझिटिव्ह चार्ज आर युअर मेटल. सो अगेन इथे काय झाला, तर मेटल एक्सेस डिफेक्ट डेव्हलप झाला. मेटल एक्सेस डिफेक्ट डेव्हलप झाला. आता हे होतानाच जे हे इलेक्ट्रॉन्स आहेत बघा, हा इम्पॉर्टंट, व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट फॉर एमसीक्यू. हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ना, दिस इलेक्ट्रॉन्स विच आर ऑक्युपाइंग द लॅटाईज साइट, इलेक्ट्रॉन्स ऑक्युपाइंग लॅटाईज साइट, त्यांना आपण म्हणतो कॉल्ड ॲज एफ सेंटर्स. These are our F centers which give color to your compound. Color to compound. Do remember this. जे लॅटाईज साइटला इलेक्ट्रॉन ऑक्युपाय करतात त्यांना म्हणतो आपण एफ सेंटर्स. आणि बिकॉज ऑफ दिस एफ सेंटर्स आपल्या कंपाऊंड्सला एक डिफरंट कलर येतो. तर तुम्हाला इथे जनरली त्याचे आधीच्या सिलेबसमध्ये खूप जास्त एक्झाम्पल होते, बट आता त्यांनी फक्त एकच एक्झाम्पल ठेवलंय. तर NaCl because of this F center gets yellow color. So remember this point that NaCl because of this F centers get yellow color. Okay, so that's it about the defects. आपण डिफेक्ट्स पार्ट जो आहे तो दोन लेक्चर मध्ये कव्हर केलाय, ज्याच्यामध्ये आपण टोटल मेन 2 टाइप स्टडी केले, स्टॉइशियोमेट्रिक अँड नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. Under stoichiometric defect, we studied first vacancy defect, then interstitial defect, then Schottky defect, Frenkel, and impurity. Under impurity, we have studied total 3 different types, right? Impurity च्या अंडर आपण टोटल 3 डिफरंट टाइपचे डिफेक्ट स्टडी केले. कोणकोणते होते, की इंटरस्टेशियल साइट जी आहे, इंटरस्टेशियल साइट ती ऑक्युपाय होती, लॅटाईज साइट आहे ती ऑक्युपाय होते. ओके, ह्या लॅटाईज साइट, इंटरस्टेशियल साइट, आणि लास्टली द डायव्हॅलंट स्टेट. डायव्हॅलंट ॲज इन मल्टिपल ऑक्सिडेशन स्टेट. अशा वेळी हे 3 बघितले स्टॉइशियोमेट्री मध्ये. अँड अंडर नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट वी स्टडी 2 टाइप, एक मेटल एक्सेस and metal deficiency. Okay, so hopefully theoretically for board exam, बघा बोर्ड एक्झाम साठी डिफेक्ट्स हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे. देर कॅन बी अ क्वेश्चन, आणि मेनली क्वेश्चन हा जनरली इथून मॅक्झिमम असू शकतो, जास्त असतात इथून. बघा, अरे स्टॉइशियोमेट्री, शॉर्टकी आणि फ्रेंकेल विथ एक्झाम्पल्स. त्याच्यामध्ये आपण ते बघितलं होतं, एक कॉमन एक्झाम्पल होतं विच इज युअर AgBr. ओके, हे लक्षात ठेवायचंय. आणि इथे मेटल एक्सेस मध्ये वी स्टडीड अबाउट F सेंटर्स, सो दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॉर NaCl. वी आर गोइंग टू गेट येलो कलर.
सो असे छोटे छोटे जे स्टेटमेंट वाले पॉइंट असतील, those are really important for your MCQ exam as well. So बिफोर टुमारोज लेक्चर एकदा चॅप्टर रीड करून या. ठीक आहे, चॅप्टर थोडा रीड करून घ्या. त्यानंतर जो पुढचा पार्ट आहे ना, इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज आणि मॅग्नेटिक प्रॉपर्टीज, तो आपण तो क्विकली कव्हर करून घेऊ. तर त्याचं काही मी इन डिटेल मी इथे डिस्कशन करणार नाहीये, बिकॉज तो चॅप्टर तुम्ही फिजिक्स मध्ये खूप जास्त डिटेलमध्ये स्टडी करता. सेमी कंडक्टर्स वगैरे जो पार्ट आहे, आय गेस तो ऑलरेडी तुमचा शिकवून पण झालाय. सो मोस्टली यू नो मेनी थिंग्स अबाउट इट, बट इन प्रिसाइज आय विल एक्सप्लेन इट अँड देन वी विल सॉल्व द क्वेश्चन. ठीक आहे, सो चला बाय बाय, भेटू आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. बाय सर. बाय सर.